ही आपल्याला आत्याची जुडवा बहीण आलेली आहे. ती पहिली आधी साडी घालायची ना, आता बघ या त्याने ड्रेस घातलाय. कोण आलाय पाठी बाजूला? ये कौन है? आ गया है डॉन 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 रत्नागिरीचा डॉन. रत्नागिरीचा डॉन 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 डॉन. आता इकडे आतेने खास फरमाईश दिसतंय का जवळ? आजी सारखं आजीने लास्टला सांगितलेला काळोख दिसते काळोख. तुम्ही चष्मा काढा ते काळोख ठीक आहे. रेकॉर्ड पण झालं वाटतं ते का तुम्ही लक्षात असेल ना दिसतंय. आता आतेने इकडे स्वतःहून फरमाईश केली आहे. तुम्ही स्वतःहून तुमचा वजन बघितला होता किती होता? आम्ही ना स्वतःहूनच मेजर केलंय. आणि आता पण ती स्वतःहूनच सांगते. ते मला वाटतं ते काजलचा व्हिडिओ बघितला असेल ते मेजर केलं ना. आता आमच्याकडे येतात प्रत्येक माणसाचं वजन करा ना. आमचं वजन काटायला 50 होता. आता आम्ही उद्या जाणार आहे गावी. माझं बघूया मी किती वाट लावली माझी. बाप रे 75 75.80 76 72 होतो मी. माझे सांगते जाऊ दे. हा आता चढा. $51 1.5 किलो वाढवलेला आहे. कॉंग्रॅच्युलेशन. आत्तेचं वजन 1.5 किलो वाढलेलं आहे 15 दिवसामध्ये. नाही पण आता जरा हेल्दी झाले आम्ही. वजनाचा सवाल नाही पण जरा तब्येत चांगली झाली आहे. माझ्या तब्येत खराब होती ना तिची झालेली, म्हणून मी तिला राहायला सांगितलं. म्हणजे आमच्या घरी कोणी येऊ नका, कोणाचा वेट लॉस होणार नाही. खाते राहो. वजन वाढवायचं असेल तर या. माझंच बघ 4 किलो वाटत. तुझं म्हणजे 4 किलो म्हणजे वाट लागले माझ्या मम्मीचा आहे तेवढा 66.66 असायचा. 66.40 तेवढाच आहे ना. मम्मी में 9 बदल. कधीच नाही बदल. 40 मध्ये पण तेवढीच, 45 मध्ये पण तेवढीच आणि 55 मध्ये पण तेवढीच. वजन माझा वाढतच नाही, फक्त पोट वाढतं. हा पोट जरा वाढतो. आता बघ किती भारी दिसत. आत्याला काय म्हणणार तू? आत्याला काय म्हणणार? काय म्हणायचं आत्याला? फूल है गुलाब का चमेली का मत समझना. फूल है गुलाब का कुठे आहे पण चमेली का मत समझना. हम आशिक हो तुम्हारा काजल का मत समझना. तुम्हाला बक्षीस छान आहे. बक्षीस दिलाय मोदकचा साचा. नाही बघा मला ना आता बघून बरं वाटलं. म्हणजे आली तेव्हा खूपच खराब झालेली. मला तिनं बघावलं नाही एकदम. म्हटलं तू राहा थोडे दिवस. आता डॉन सर्व आत्तेला काहीतरी नाव पडलं. ते कलेक्टर आते, हे डॉन आते. डॉन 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 डॉन. मी काय म्हणतो आत्याला कॉन्फिडन्स नव्हतं. कसले कॉन्फिडन्स नव्हतं ह्याचं काय टॉप कुर्ता ना. तर आता त्यांना मी म्हणालो की ड्रेस पण बघा. स्वतःहून ड्रेस ट्राय केला आणि बघा छान वाटतं की नाही कमेंट मध्ये सांगा. मला मॅक्सी पण नाही आवडत, ड्रेस पण नाही, पण मी आता ड्रेस घातलाय. आता घालायचा असा ड्रेस. तुम्हाला पण आपण ड्रेस घेऊया आता मार्केट परत आली की ड्रेस इकडे घेऊया किंवा रत्नागिरीत घेऊया. कुठे पण चान्स मिळेल तिकडे घेऊया ड्रेस. असे छान छान ड्रेस. हे ॲक्च्युली आहे मम्मीच आहे पण ते व्यवस्थित वाटते तुमच्यावरती पण छान वाटतं. दिसतो पण छान. ट्रायलसाठी आणि मस्त वाटते. चला फोटो काढायचे. स्माइल कर. उभे राहा उभे राहा उभे राहा. ठीक आहे. तू असं करा फोटो. ते त्या ह्याच्याकडे बघा. हां बस तशी थांबा तशी थांबा. फाईट मला कॅमेरामॅनला फाईट मला.
आता इथे बघा आत्यानी तिसरा ड्रेस घातलेला आहे. तिसरा ड्रेस कशी वाटतं ते बघा. आता इथे आत्याची फोटोशूट झालेली आहे. आता कसं वाटतंय ड्रेस घालून चांगलं वाटतं? मी पहिल्यांदा दादाचे कपडे वापरायचे. दादा म्हणजे पप्पांचे कपडे. तुमच्या पप्पांचे असे पप्पा पण असे ड्रेस घालायचे आमचे. नाही, पॅन्ट शर्ट घालायची मी पहिला. हा. पहिली होती ना लहान आली होती लहान. तेव्हा त्यांचे कपडे घालायची, पॅन्ट शर्ट चष्मा लावायची आणि फोटो काढायची. तेव्हा आपल्याकडे कॅमेरा होता ना, ते फोटो काढायची. त्यापासून तिची हौस राहिली होती. आमच्याकडे ना पूर्वीचे एवढे अल्बम आहे, एवढे अल्बम. हा. आता आपल्याला आता टाइम नाही म्हणून आता जेव्हा टाइम मिळेल ना तेव्हा अल्बम काढून सर्वांचे तुम्हाला फोटो दाखवतो. ह्यांचे पण फोटो आहेत वाटतं आज ना, वाटते असतील. है ना. आणि आता आतापासून तुम्ही पण ड्रेस घालायला सुरुवात करा. हो. छान वाटतं ड्रेस, है ना मम्मी. चला आता रेसिपी बनवूया. चलो. तू पोट बघ तुझं केवढं वाढलंय. दिलू एवढा मोठा पोट वाढून बसली तू. एवढा मोठा पोट दिलो. दिलूला मारू तेवढा समजतं लगेच. मारू. इथे आमची दिलू झोपली आहे. टोंग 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 टोंग. दिस इज गुदगुली पॉइंट. टँग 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 टँग. इकडे काय नाही होत. दिस इज गुदगुली पॉइंट. टिंग टिंग. हे बटन असत नाही का, बावले असतात ना, बटन दाबल्यावर त्यांचे पाय हलतात. टिंग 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 टिंग. आणि हात पण पकडता बावला आमचा. टिंग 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 टिंग. दाखवा इकडे बटन दाबा. टिंग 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 टिंग. दिस इज दिलू, व्हॉट इज दिस? Your belly is so big. नको नको मग एक्सरसाइज कशी होणार दिलू? तू पातळ कशी होणार तू? नको बाबा, नको बाबा सत्तो. नको माझ्या बाबूला सत्तो. तेवढे क्रंचेस होते तिचे, क्रंचेस. नको माझ्या बाबूला सत्तो. नको माझ्या बाबूला सत्तो. इटा बाय माऊली कर, इटा बाय माऊली कर. बिड्डा बाय माऊली. टिंग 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 टिंग. आज मी गणपती बाप्पासाठी मोदक बनवते आणि एकदम म्हणजे एकदम मस्त मोदक बनवते. आपण माव्याचे करतो ना, दूध पावडरचे, माव्याचे, खव्याचे, तशा पद्धतीने मी शेंगदाण्याचे बनवते. त्यासाठी 1 वाटी शेंगदाणे घेतले. पण तू नमस्ते नाही बोलली. नमस्ते नाही बोलली म्हणजे आत्याच्या खुशीमध्ये. आते बोलली ना मोदक सगळे ते तांदळाच्या पिठाचे आणि खोबऱ्याचेच करतात, तू दुसरे कसले करतेस? तर म्हटलं मी असे करते, भरपूर केलेले आहे. बिस्किटाचे पण मोदक बनवलेले आहे. म्हटलं मग आज तुला शेंगदाण्याचे करून दाखवते. हा, तर मी आता 1 वाटी शेंगदाणे घेतले. 1 कप शेंगदाणे, पावणा वाटी साखर, अर्धा कप हे खोबरं नाही का मिळतो, डेसिकेटेड कोकोनट, हा ते अर्धा कप, बुरा हा पाव कप दूध पावडर म्हणजे मिल्क पावडर, आणि त्याच्यासाठी वेलची घ्यायची आपण. अरे वा. आणि हे अर्धा कप पाणी घ्यायचं आहे. आणि कलर आपल्याला कलरफुल पाहिजे तर मी थोडे थोडे कलर घेतले आहे, म्हणजे तिला जरा रंगीत दाखवते करून. ऑर्गॅनिक कलर घ्यायचे मार्केटमध्ये मिळतात. आता मी पहिले शेंगदाणे भाजून घेते. आणि असे भाजायचे की ते काळे नाही करायचे, ढवळत ढवळत राहायचे आणि चांगले भाजून घ्यायचे. टणटणीत झाले पाहिजे. हा, टणटणी म्हणजे सफेद सफेद पण झाले पाहिजे. गॅस पेटवलाय. आता आपण हलके सगळे भाजून घ्यायचे व्यवस्थित, साल निघली पाहिजे. ओके, असे भाजून घ्यायचे. आता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता मी तुम्हाला हे थंड करून सोलून दाखवते. ओके. आता शेंगदाण्याची साल काढून घेतले बघा. आणि असे शेंगदाणे भाजायचे, जास्त काळे नाही करायचे. ओके. आता याची आपण पावडर करून घेऊया मिक्सरला.
म्हणजे असं बंद चालू करायचे आहे ना? हा, बंद चालू बंद करायचं. कंटिन्यूस केलं तर पीनट बटर व्हायचं इकडे. हा, म्हणजे चाळायची पण गरज नाही मग. ओके. हे बघ मस्त पावडर झाली. हम्म. आता आपण इथे हे सगळं मिश्रण एकत्र करूया पहिलं. आता याच्यामध्ये खोबरं टाकायचं, त्याच्यामध्ये दूध पावडर, त्याचे वाटतंय मिश्रण बघ. आता समजा तुमच्याकडे दूध पावडर नसेल ना, आता असे पण प्रश्न विचारतील दूध पावडर नसेल तर काय करायचं. बरोबर आहे. तर आपण काय करायचं, आता मी जे अर्धा कप पाणी घेणार आहे ना, ते आपण दूध घ्यायचं. पण ते दूध पावडर मम्मी गोड असते. गोड असते नाही, त्याच्यामुळे ना स्वाद पण चांगला येतो. मग तो दूध वापरून कसं होणार? नाही, पण एक सांगते, म्हणजे असे प्रश्न येतात, कोणाकडे नसते अचानक दूध पावडर. आणि आपल्याला आता कोकोनट हे आपण घेतलं ना खोबरं, ते आपण ते तसं दुकानचं नाही घेतलं ना, तर आपण ते खोबरं वरच्या वर किसायचं, कवड वाटी ओलं खोबरं घेतलं तरी चालेल. ते वरचं वर सगळं किसायचं, खालचा फक्त काळा भाग घ्यायचा नाही खोबरं किसताना. ते मिक्सरला लावायचं आणि ते आपण जरा फिरवायचं गॅसवर, तव्यावर. आता दूध पावडर ते गोड असते, समजा दूध पावडर ऐवजी दूध वापरलं आपण, तर साखरेचं प्रमाण वाढवायचं का? साखरेचं प्रमाण थोडा वाढवायचा. आता मी पावणा कप घेतली आहे ना, तिथे 1 कप घ्यायची. कारण ते कसं दूध गोड नसणार ना. आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे सगळं. आता आपण गॅस पेटवूया, कढई ठेवली. आता त्याच्यामध्ये ना पावणा कप साखर टाकते. साखर. हा, आणि त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी ढवळून घ्यायचं. साखर विरघळली पाहिजे पूर्ण, पाक बनतो त्याचा. आता त्याच्यामध्ये वेलची पावडर पण टाकून घ्यायची, मग नंतर विसरायला नको. आता असे वेगळ्या प्रकारचे मोदक खाल्ले? नाही खाल्ले. असे गावी नाही बनवत असे ना? नाही. गावी आपले फेमस उकडीचे मोदक, हो. आणि आणि कधी तळणीचे मोदक केले तर तळणीचे है ना. आता मी बघितलेत ना, आता मी करेन गावी जाऊन. आता सर्व कराल ना. आपल्याला याच्यामध्ये अजून एक घ्यायचं आहे. काय? तूप घ्यायचं आहे. तूप, साजूक तूप. सुकं असेल तर, म्हणजे असं घट्ट असेल ना आपल्यासारखं, तर 1 चमचा घ्यायचं. आणि पातळ असेल तर 2 चमचा घ्यायचं. साजूक तूप आत्याच्या नाजूक हाताने घ्या. त्याच्या नाजूक हाताने साजूक तूप घ्या. आता आपली साखर विरघळली आणि चांगली उकळी आली आहे. आता मी गॅस आहे ना थोडा बारीक केलाय. आता त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकायचं. मिश्रण बघा, ढवळं टाकायचं का? हा, ढवळं टाकायचं. एकसाथ टाकलं तरी चालेल. आता म्हणजे हे किती वेळ जे आपल्याला असं ढवलायचं आणि शिजवायचं? गोळा होईपर्यंत. गोळा करायचा पूर्ण एकदम गोळा होतो त्याचा. अरे वा. मग साच्यातले नवीन प्रकारचे मोदक आहे ना. इकडे आपला साचा कुठे आहे? साचा आपला बाहेर आहे. इथे बघा 1 मिनिटात आपला मिश्रण तयार. पण आपलं अजून मिश्रण तयार नाही झालंय, कारण ते नंतर आपल्या हाताला चिकटणार आहे. आणि आता पहिलं काय करायचं, 1 चमचा तूप टाकायचं. 1 चमचा तूप टाका. ते साजूक तूप नाजूक हाताने टाकलेलं आहे. बस. आता ते कसं हे होईल मम्मी, हलवा कसा आपण बनवतो तसा आहे का? चिकट होणार आणि त्याला कसं चकाकी येणार थोडी. चकाकी, जरा शायनिंग. हा, शायनिंग येणार. आता मी नंतर आहे ना थोडा गॅस बारीक केला आणि बारीक गॅसवर असं थोडं फिरवत राहिले. आता त्याचा गोळा मस्त बनलाय बघ, है ना. हे बघ असा गोळा बनला पाहिजे ना. आता आपण गॅस बंद करूया आणि आपण काढून घेऊया ताटामध्ये. आता पण आहे ना थोडा कलरफुल करायचे, आत्तेला दाखवायचे, कलरफुल करायचे. अर्धे कलर ना. हे थंड झाल्यावर थोडं थंड होऊ द्यायचं, नाही तर हात भाजायचा. कधीच हात नाही घालायचं गरम गरम ह्याच्यामध्ये, कारण तो साखरेचा पाक असतो ना त्याच्यामध्ये, तर चटका लागतो. आपलं वेगळं पाणी असलं असतं ना तर नाही चटका लागला असता. बरोबर आहे. दिलूचं आगमन झालेलं आहे आणि ते काय झालेलं आहे दोघांचं? आम्ही कलरफुल केलेले आहे बघ, कलर लावलाय आम्ही दोघांनी पण. आणि चमच्याने ढवळून घ्यायचा कलर टाकल्यावर, कारण हाताने ना हाताला चटके लागतात. आम्ही केलेलं, मी हाताने बघत होती, पण हात बघ लाल झाले, चटके लागतात. आता आपला मस्त कलर झालेला आहे. मी थोडासा टाकलाय. आता याच्यामध्ये तुम्हाला अजून काय वाढवायचं असेल तर ड्रायफ्रूट टाकू शकता. हो, मस्त पैकी. आता इथे लाडू बनवायचे का असे? पहिला मी तूप लावला साच्याला आणि त्याच्यामध्ये ते मिश्रण भरलं. अरे वा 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 वा. आता तर गणपती बाप्पा खूप खुश होणार आहेत.
ह्या वर्षातले मोदक बघा, वेगवेगळे मोदक. काते पिवळा मोदक कधी येतोय? पहिले ऑरेंज मोदक येतात आहे का सर्व? खूप छान वाटतात ते. मोदक रेडी आहे. चला आता गोळे करून देते आहे. हम्म. एकदम सोपा काम करून देते आहे. आता मी त्याच्यामध्ये अशी टाकते बघ. मग पटकन ना असं, म्हणजे तू साच्याचं काम करते. दाबायचं. हां, इथं आलून असं जरा दाबून घ्यायचं. दाबताना जाम दाबून घ्यायचं, म्हणजे तो मस्त आकाराचा येतो. आणि ते आजूबाजूला येतं ते असं काढायचं. ओके. अरे वा, क्या बात आहे. मस्त ना. ऑरेंज मोदक एवढे झालेले आहेत की ते मोजून आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि लास्ट गोलू एवढा गोलू राहिला होता. आता तो मी टेस्ट केला आहे, खाऊन दाखवतो. मम्मी, मिठाई पण पाठी पडेल. मी पण गावी असा स्पर्धेत भाग घेते, पण मला असं कोण दाखवणारा कोण नव्हता. असं आता मी बघितलंय, आता मी करेन ना. खरं मी पर्सनली सांगतो, मला कुठे जज म्हणून पण इन्व्हाइट केलं ना, मी मिठाईला पाठी सोडेल ही. मस्त कॉलम ताट करू का? खूप म्हणजे खूप छान आहे. चव पण एकदम छान आणि मस्तच वाटते. सुगंध छान येतो आहे. आणि असं तुम्ही करा गणपतीला एकदा तरी. मिल्क पावडर मुळे त्याला गोडवा आलाय आणि डेसिकेटेड कोकोनट मुळे बोलतात ना, जरा चरचरपणा पण येते त्याला, एकदम छान. खूप मस्त वाटते. आणि शेंगदाणे त्याच्यात वाटणारच नाही. ही कसली रेसिपी आहे. आणि मी तुम्हाला पर्सनली सांगतोय, मी इथं बघा तो जो गोळा खाल्लाय, खूप म्हणजे खूप छान आहे. ह्या आपल्या ज्या आता गणपतीचं फेस्टिवल आहे ना, त्याच्यामध्ये तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवा. मी तुम्हाला आग्रहाने सांगतोय. बोलतो ना कधी कधी सर्व रेसिपीज मी नाही बोलत ना, मम्मी बनवूनच बघा. पण ही अशी रेसिपी आहे की तुम्ही नक्कीच बनवून बघा. आणि जर तुम्ही वाटलात ना, तर माणसं तुमचं नक्कीच नाव काढणार. ते म्हणतील की काय कसं बनवलंय हे. एकदम मस्त आहे, छान आहे. आणि खरं सांगू, 4-5 मोदक खायची गरज नाही. एक मोदक खाल्ला ना तरी मनाला शांती होते. तसं मोदक आहे मी. आणि हे चांगले असे राहणारे पण आहेत, 8 दिवस पण राहतील चांगले. छान आहे, खराब नाही होणार. या मोदकाला 10 पैकी 10 एकदम छान. आता आते आहे ना, स्पर्धेमध्ये भाग घेते ना, तर ती असे करू शकते. तू बोला दे ना जरासं खालचं. एवढा आवडला बघा, मी मागून घेतला बघा. छोटा मोदक बघायचा आहे. दाखवा छोटा. अर्धा मोदक लास्टला छोटा उरलेला त्याचा. हा, अर्धा मोदक दाखवा. अर्धा आहे ना. हो. अरे वा, ही तर छान झाली. हातावर घे. नाही, हे बघ ना, खालून बघ ना किती छान झालं ते. आता ह्या प्लेटमध्ये टोटल किती मोदक आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. किती असतील हे टोटल मोदक? जरा हे इथे असलं पाहिजे. बस. अरे वा, किती छान वाटतंय. आता आपण हेच मोदक टेस्ट करूया. ह्यातला घ्या. मी तर टेस्ट केला, मला तर खूप आवडली. तुम्ही पण करा. हां, मग मी ते अर्धा घ्या आणि खा जरा. आता खावा आणि तुम्ही स्वतःहून सांगा की कशी टेस्ट झाली आहे. तुम्हाला पण समजेल ना, तुम्ही पण कसे खाता ना. खा तू खा. बघतेस काय? नाही, पहिलं तूच सांग ना. एकदम टेस्टी ना. दाखव जरा. आणि मी तुम्हाला आता एक सांगू, थोडंसं घे, तुला थोडंसं खा. आपण आता काजू कतरी खाल्लेली ना, त्याला पण पाठी सोडेल. बरोबर बोललो ना. बरोबर. कधी अजून एक शॉर्ट मध्ये सांगतो, कधी तुम्हाला असं वाटलं ना की काजू कतरी खायची मन होते, पण ते कसे महाग आहेत. 800 रुपये किलो, 700 रुपये किलो पासून ते 1200 रुपये किलो पर्यंत काजू कतरी आहेत, वेगवेगळ्या ब्रँडचे. आणि आपण शेंगदाण्याची कतरी पण बनवलेली आहे. काजू कतरी शेंगदाण्याची पण बनवलेली आहे. एकदम म्हणजे एकदम छान. असं नाही की आम्ही बनवली रेसिपी म्हणून सांगतोय. ही रेसिपी फक्त आत्याने बनवली असती तरी पण, किंवा तुम्ही बनवली असती ना तरी पण मी एवढ्या आग्रहाने सांगितली असती की तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवा. खूप म्हणजे खूप छान आहे. गणपती बाप्पा पण खुश होतील. आणि काय त्यांच्या समोर ठेवल्यानंतर खाणार तर आपणच आहे आवडीने, आणि आपण पण खुश होणार खाणार. आता ही रेसिपी आम्ही गावी घेऊन जाणार आहे आणि प्रत्येक आमच्या नातेवाईकांना 4 आणि देणार आहे टेस्टिंगला आणि खायला. खूप म्हणजे खूप छान आहे मम्मी. तर आता आमची रेसिपी झालेली आहे. तर तुम्हाला छान झाले. रेसिपी आवडली तुम्ही झटपट. आणि तू बनवणार ना? बनवणार मी गावी. म्हणजे टेस्टिंग मध्ये तुम्हाला अजून एक सांगतो, आता आम्ही गावी घेऊन चाललोय तर माणसांना काय आपण देतो आवडीने, स्वीटचे बॉक्स देतो, मिठाईचे बॉक्स देतो ना आपण आवडीने. मी तुम्हाला एक सजेशन देतो, मिठाई राहिली बाजूलाच, असे मोदक बनवा आणि 5 किंवा 10 मोदक असे बॉक्समध्ये पॅक करा किंवा गोल अशा काहीतरी घ्या. फॅन्सीच घ्या बाहेरच्या सारखं, सील करा आणि त्यांना द्या. म्हणू नका तुम्ही घरी बनवलंय.
ते म्हणतील हे कुठून विकत घेतलं सांगा हा मला. बरोबर. आता इथे फायनली बघा गावी जायची मोदक गावी चालले पार्सल रत्नागिरीला. आणि हे 4 चिंटू प्रत्येकांना 4 टेस्टिंगला आहे ना मी. हा टेस्ट करा. आता इथे सर्व मोदक बघा पॅक झालेले आहेत गावी जायला. असे आता सर्व मोदक आम्ही गावी सर्वांना वाटणार आहोत है ना. हा. आमच्या आत्याने ते सेपरेट घेतलेले आहेत आधीच. टेन्शन नाही नंतर मिळायला पहिले घेऊन. फार आवडले ताई. हा आते बोलली पहिलेच मला दे बाबा पॅक करून नंतर ते हा परत संपले तर हा चपले तर आपल्याला बरोबर आहे. आपल्या साईडला करून ठेवायचे. वाटलेलं येणार नाही. आपल्या साईडला करून ठेवायचे आपण बरोबर आहे. आता कधी माणसामध्ये 2 एक्स्ट्रा द्या 2 एक्स्ट्रा द्यामध्ये झालं संपलं मग. वहिनी विसरून पण जाईल मला द्यायची. बरं आता पहिले साईडला काढून रेडी. तुम्ही पण रेसिपी नक्कीच बनवा. एकदम छान झाली. रात्रीचे वाजले आहेत 12. मोदक आणि आता ती चालली आहे पॅकिंग. आणि दिल पण इकडे रेडी होते बघा यायला. चला दिल जाऊया. चला रेडी. बापरे दिलला घेऊन जायचं म्हणजे किती वजन. चला दिलू 3 दिवसासाठी चला. आताचे किती बॅग झालेले आहेत 1 2 आणि 3 बॅग झालेले आहेत. आता या बॅगेत ते सर्व भरायचं आपल्याला.